आपण शिकणार आहोत मुळाक्षरे. अ अननस. टोपलीत काय आहे? बरोबर, टोपलीत आहे अननस. अननस. आ आगीनगाडी. आगीनगाडी. आगीनगाडीचा आवाज कसा येतो? झुक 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 झुक. इमारत. इमारत. इडलिंबू. इडलिंबू. उखळ. उखळ. ऊस. ऊस. ऊस कसा लागतो? ऊस गोड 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 गोड. एडका. एडका. आयरन. आयरन. ओझेवाला. ओझेवाला. औषध. औषध. आपण आजारी असताना काय घेतो? औषध. औषध. अंबारी. अंबारी. आहा. स्वतः. स्वतः. ऋषी. ऋषी. आपण काय काय शिकलो? चला बघूया. Bye. Bye.